त्या पलीकडे जाऊन बबलू सावंत यांच्या डोक्यामध्ये नेमकं काय विजन आहे? खरं सांगायचं साईनाथ तर मी सांगू का की रस्ता, पाणी, वीज, गटर, मोटर सगळं हे होतच असतं. पण या हरकुळ खुर्द असेल, करूळ असेल, कोंडिये असेल, भिरवंडे असेल, गांधीनगर असेल, डांबरे असेल, ह्या ज्या छोटे छोटे गाव आहेत, ह्या गावामध्ये कुठेतरी एक लघु उद्योग यावा किंवा एक इथल्या ज्या महिला बचत गट आहेत. आता इथे बेसिकली महिला बचत गट काय करतात तर बँकातनं पैसे घेतात आणि छोटे छोटे उद्योग करतात. तसं न होता एक क्लस्टर पद्धतीने महिलांना एक रोजगार मिळावा यासाठी इथले पालकमंत्री असतील नितेश राणे साहेब, खासदार नारायण राणे साहेब आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, ज्यांच्याशी आम्ही कधीही जाऊन बोलू शकतो. अशा नेत्यांच्या माध्यमातून या गावामध्ये काहीतरी एक उद्योग यावा. इथले जे तरुण आहेत, कोणी मुंबईला जातं, कोण पुण्याला जातं, तर ते न जाता इथे छोटा लघु उद्योग करावा. त्यांनी इथल्याच शेतीचा असेल म्हणजे एखादी शेती करताना शेतीपूरक व्यवसाय काय करता येईल यासाठी प्रयत्न करावा. म्हणून आपण तालुका स्तरावर जावं, तालुक्यात यांचे प्रश्न घेऊन ते जिल्ह्यात कसे जाता येतील, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांमार्फत राज्यात कसे जाता येतील यासाठी केलेला प्रयत्न आहे. मला काय निवडणूक लढलीच पाहिजे, नाही लढलं तर काय माझं घर चालणार नाही असा पण भाग नाही. पण एक वाटलं की ठीक आहे, चल गावात चांगलं सरपंच म्हणून काम केलं तर आता तालुक्यात करायचा प्रयत्न करूया, एवढीच माफक अपेक्षा.